आज आपण करणार आहोत मेथकूट। मीडियम फ्लेमवर तवा ठेवला आहे। तवा गरम झाला आहे। 1.5 कप डाळ्या म्हणजेच भाजकी चणा डाळ टाकूया। डाळ्या कुरकुरीत होण्यासाठी थोडा वेळ भाजून घ्यायच्या आहेत। तुम्ही ह्या जागी रेग्युलर चणा डाळ भाजून वापरू शकता, परंतु डाळ्या वापरल्यामुळे छान खमंगपणा येतो आणि डाळ भाजण्याचा वेळही वाचतो। डाळ्या भाजून झाल्या आहेत, काढून घेऊया। अर्धा कप तांदूळ मीडियम फ्लेमवर भाजून घेऊया। मी इथे आंबेमोहर तांदूळ घेतला आहे, तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता। तांदळाचा कलर थोडा चेंज होईपर्यंत भाजायचा आहे। तांदूळ भाजून झाला आहे, काढून घेऊया। पाव कप जाड पोहे लो फ्लेमवर भाजून घेऊया। जेव्हा आपल्याला बरं नसेल, तोंडाची चव गेली असेल किंवा अपचन झालं असेल, तेव्हा गुरगुट्या भाताबरोबर मेथकूट आणि तूप घालून किंवा तांदळाच्या पेजेत मेथकूट, तूप आणि सेंधव मीठ टाकून खाल्ल्याने आराम पडतो, कारण मेथकूट पचायला हलकं असतं। पोहे भाजून झाले आहेत, काढून घेऊया। 2 टेबलस्पून उडीद डाळ लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घेऊया। मेथकूट वापरून तुम्ही मेथकूट डोसा, मेथकूट पराठा, पोहे, भडंग अशा अनेक चवदार रेसिपीज तयार करू शकता। डाळ छान भाजून झाली आहे, काढून घेऊया। 2 टेबलस्पून गहू लो फ्लेमवर भाजून घेऊया। पहा, गहू लाह्यांसारखे फुटत आहेत, म्हणजे छान भाजून झाले आहेत, काढून घेऊया। 1 टेबलस्पून मूग डाळ लो फ्लेमवर भाजून घेऊया। डाळ छान खमंग भाजून झाली आहे, काढून घेऊया। 3 टेबलस्पून धणे आणि 3 लाल मिरच्या लो फ्लेमवर भाजून घेऊया। मिरच्या आणि धणे भाजले गेले आहेत, काढून घेऊया। 1 टेबलस्पून जिरं, 1 टेबलस्पून मोहरी, अर्धा टीस्पून मेथी दाणे, 4 लवंगा, 1 दालचिनीचा तुकडा आणि जायफळाचा छोटा तुकडा टाकून लो फ्लेमवर 1 ते 2 मिनिटं भाजून घेऊया। आता गॅसची फ्लेम बंद करून त्यात पाव टीस्पून सुंठ पावडर आणि 2 टीस्पून हळद टाकून 10 सेकंद परतवूया। सगळे जिन्नस गार झाले आहेत, मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया। आता ह्याची फाईन पावडर करूया। चाळून घेऊया। खमंग मेथकूट रेडी आहे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।